ओबीसी के नेता तथा राष्ट्रवादी कांग्रेस के नेता डॉक्टर अशोक जीवतोड़े ने उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की उपस्थिति में भाजपा में प्रवेश किया। एक शानदार समारोह में भाजपा प्रवेश के बाद अशोक जीवतोड़े द्वारा क्या बयान दिया गया, देखते हैं इस खबर में। जून को राज्य के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का आगमन चंद्रपुर जिले में हुआ। मौका था वरोरा भद्रावती विधानसभा से मनसे की तरफ से चुनाव लड़े रमेश राजूरकर तथा ओबीसी समाज के नेता डॉक्टर अशोक जीवतोड़े इनका भारतीय जनता पार्टी में प्रवेश। जनता कॉलेज के प्रांगण में हुए एक बड़े समारोह कार्यक्रम में राष्ट्रवादी के नेता डॉक्टर अशोक जीवतोड़े ने उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की उपस्थिति में भाजपा में प्रवेश लिया। इस मौके पर राज्य के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने राष्ट्रवादी कांग्रेस के बारे में कहा कि राष्ट्रवादी कांग्रेस को ओबीसी नेता सिर्फ चेहरा दिखाने के लिए चाहिए। साथ ही ओबीसी नेता डॉक्टर अशोक जीवतोड़े के माध्यम से ओबीसी समाज को न्याय दिलाने के लिए राज्य सरकार पूरी कोशिश करेगी, ऐसा कथन भी उन्होंने इस मौके पर किया। अपने भाषण में उन्होंने क्या कहा, चलिए देखते हैं। मुख्य धारे मध्ये आणण्याचं काम हे जर या देशामध्ये कोणी करत असेल आणि या महाराष्ट्रामध्ये कोणी करत असेल तर भारतीय जनता पार्टी करते है। आणि ही गोष्ट देखील तुम्हाला भाऊ तुमच्या अनुभवातून आली असेल, राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या पक्षामध्ये त्यांना ओबीसी फक्त चेहरे दाखवण्याकरता हवे आहेत, पदं देण्याकरता नको आहे। पदं देताना तिथे कधी ओबीसीचा विचार होत नाही आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की आज तुम्ही या ठिकाणी आला आहात। तुमच्या येण्यामुळे ओबीसी चळवळीला तर बळ मिळेलच, पण महाराष्ट्र शासनाची सगळी ताकद ही ओबीसी चळवळीच्या पाठीमागे उभं करण्याचं काम हे मुख्यमंत्री शिंदे आणि मी करू हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आलो आहे। दुसरा तुमचा आग्रह हा नेहमी विदर्भाच्या विकासाचा आहे आणि या ठिकाणी सुधीर भाऊ आणि मी हा दावा करू शकतो, दावा की 2014 ते 2019 या विदर्भाला जो निधी मिळालेला आहे त्याच्यापूर्वी 15 वर्षाच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या शासनाचा एकत्रित निधी जरी आपण बघितला तरी देखील त्यापेक्षा जास्त पैसा आम्ही 5 वर्षांमध्ये विदर्भाला दिला। इतक्या मोठ्या प्रमाणात विदर्भाचा विकास आम्ही करतो आणि समृद्धी महामार्ग गोंदियालाही जातो आहे, गडचिरोलीलाही जातो आहे आणि तुमचा सगळ्यांचा आग्रह असेल तर चंद्रपूरचाही विचार आम्ही निश्चितपणे करू। कारण शेवटी मुंबई हे मॅग्नेट आहे, त्याच्याशी जिल्हे जोडायचे आहे, जिल्हे जुळले म्हणजे औद्योगिकरण हे वेगानं होतं, पण त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये 14 ते 19 आपण गडचिरोलीसारख्या ठिकाणी 50 वर्ष प्रयत्न चालला होता तिथल्या खनिज संपदेवर आधारित उत्खनन व्हावं, खनिज उद्योग यावा। आज आपण तो आणला, उत्खनन सुरू झालं, उद्योग तिथे येतो आहे आणि त्याच्यानंतर मी सांगितलं की आमचा वसाहतीसारखा उपयोग करू नका। जे उत्खनन तुम्ही करता पहिला स्टील उद्योग गडचिरोलीत आला पाहिजे, त्याच्यानंतर तो चंद्रपूरला आला पाहिजे आणि तो वर्धेला आला पाहिजे आणि मग तो नागपूरला आला पाहिजे। ज्या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ही लोहसंपदा मिळते आहे त्या भागातल्या युवांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि मला आनंद वाटतो की सरकार आल्यानंतर 9 महिन्यामध्ये आपण कमीत कमी 40,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही या सगळ्या आपल्या भागामध्ये आणलेली आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे। आज खरं म्हणजे भाजपा में प्रवेश किए डॉक्टर अशोक जीवतोड़े, इन्होंने भी मंच पर अपनी बात रखते हुए कहा कि उन्हें लगा था कि वह राष्ट्रवादी कांग्रेस के माध्यम से ओबीसी वर्ग को न्याय दिलाने का काम करेंगे, लेकिन यह राष्ट्रवादी में संभव नहीं हो सका। साथ ही उन्होंने कहा कि देश के स्वतंत्रता के बाद ओबीसी के बारे में जो भी 22 निर्णय लिए गए उसमें से 16 निर्णय यह बीजेपी के कार्यकाल में हुए। इस मौके पर उन्होंने और क्या कहा, आप स्वयं सुनिए उन्हीं की जुबानी। या समाजकारणाच्या कार्यामध्ये हिरहिरीने भाग घेतला,
आज या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेब बसले आहेत, त्यांनी विदर्भ विकासाचा ध्यास घेतला आहे आणि आम्ही अनुभव करून राहिलो की 2014 ते 2019 आणि आत्ताच्या काळामध्ये विदर्भावर त्यांचं विकासाकडे फार मोठं लक्ष आहे आणि या विदर्भ विकासाच्या ध्येयाने आम्ही त्यांची विनंती मान्य करून आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेत आहोत. दुसरं, ओबीसीच्या बाबतीत थोडक्यामध्ये मी एवढंच सांगतो की ओबीसी चळवळ जेव्हा झपाट्याने पूर्ण राज्यामध्ये आणि देशभर पसरली त्यावेळेस 8 डिसेंबर 2016 रोजी जो देवेंद्रसाहेब मुख्यमंत्री असताना जो आमचा ओबीसींचा मोर्चा नागपूरच्या अधिवेशनावर धडकला आणि देशामध्ये पहिल्यांदा असं झालं की महाराष्ट्र हे राज्य ओबीसी मंत्रालय त्यांनी घोषित केलं आणि ओबीसींना न्याय देण्याचं कार्य खऱ्या अर्थाने तेव्हापासून सुरू झालं. काही पत्रकारांनी पत्रकार परिषदेमध्ये मला प्रश्न विचारला की राष्ट्रवादी सोडून आपण BJP का जॉईन करता. मी त्यांना एवढंच सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पश्चिम महाराष्ट्रातला विकास बघतो आणि भारतीय जनता पक्ष विदर्भ विकासासोबत ओबीसीचा विकासही झाला पाहिजे हेही बघतो. इस प्रवेश कार्यक्रम में मंच पर राष्ट्रीय पिछड़ी जाति आयोग के अध्यक्ष हंसराज अहिर, चिमूर के विधायक बंटी भांगड़िया, विधायक परिणय फुके, विधायक संदीप धुर्वे, पूर्व मंत्री शोभाताई फडणवीस, पूर्व विधायक संजय धोटे, पूर्व विधायक अतुल देशकर, पूर्व विधायक सुदर्शन निमकर, आशीष देशमुख इनके साथ अन्य मान्यवर उपस्थित थे.